तुम्हाला वारंवार सर्दी खोकला होतो का? मंडळी, तुम्हाला वारंवार सर्दी खोकला होत असेल, तर अर्थातच तुम्ही डॉक्टरांकडे गेलं पाहिजे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच औषध उपचार करून घेतले पाहिजेत. सर्दी खोकल्यासारखे आजार प्रत्येकासाठीच त्रासदायक ठरतात. पण अशा काही राशी आहेत ज्यांच्यासाठी ही समस्या खूप मोठी ठरते. कारण त्यांना वारंवार सर्दी आणि खोकला होत असतो. आज आपण अशाच राशींबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या राशीच्या लोकांना सर्दी आणि खोकल्यासारखे आजार सतत होत असतात. तसंच या राशीच्या लोकांनी सर्दी टाळण्यासाठी कोणती काळजी घ्यावी हे सुद्धा आपण बघणार आहोत. मंडळी, सर्दी आणि खोकला पटकन होणाऱ्या राशींमध्ये पहिली रास आहे मिथुन रास. या राशीवर बुध ग्रहाचं स्वामित्व आहे आणि ही वायू तत्वाची रास आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना कफाशी संबंधित समस्या होत असतात. तसेच जर त्यांच्या कुंडलीत बुधाची स्थिती कमकुवत असेल तर ही समस्या अधिक होऊ शकते. यासह हवामान बदलाच्या वेळी थंडी वाजून येणं आणि सर्दी होण्याची शक्यता देखील यांना अधिक असते. या राशीच्या लोकांनी खोकला आणि सर्दी टाळण्यासाठी काही उपाय नियमितपणे केले पाहिजेत. जसं की मसालेदार पदार्थ न खाणं आणि गुळाचं सेवन करणं. हे उपाय मिथुन राशीचे लोक करू शकतात. मंडळी, आता वळूया कर्क राशीकडे. ही जलतत्वाची रास आहे आणि या राशीच्या लोकांनाही वारंवार सर्दी खोकला होत असतो. तळलेले पदार्थ, थंड पदार्थ या राशीच्या लोकांनी खाणं टाळावं. तसंच वारंवार होणाऱ्या सर्दीची समस्या टाळण्यासाठी कोमट पाण्याचं सेवन करणं यांच्यासाठी फायदेशीर ठरतं. यानंतरची वारंवार सर्दी होणारी रास आहे तूळ रास. या राशीचे लोक वायू तत्वाशी संबंधित आहेत आणि म्हणूनच त्यांना पार्टी करणं सुद्धा खूप आवडतं. आणि मग अवेळी खाणं किंवा अति खाणं यामुळे यांचं आरोग्य खराब होण्याची शक्यता असते. या राशीच्या लोकांच्या केव्हाही अवेळी थंडी भरण्याच्या खूप तक्रारी असतात. या राशीच्या लोकांनी स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी आपल्या जीवनात व्यायामाला स्थान दिलं पाहिजे. तसंच गरम दुधाचं सेवन करूनही स्वतःला निरोगी ठेवलं पाहिजे. मंडळी, आता वळूया कुंभ राशीकडे. या राशीच्या लोकांचा आळस त्यांच्या आयुष्यात अडचणी निर्माण करतो. हे लोक जगासमोर खूप अप टू डेट वाटू शकतात, पण अनेकदा त्यांचं स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं, ज्यामुळे त्यांना समस्यांना सामोरं जावं लागतं. कुंभ राशीच्या लोकांना सर्दी, खोकला आणि कफ या समस्येला पुन्हा पुन्हा सामोरं जावं लागू शकतं. स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी या राशीच्या लोकांनी रोज गरम पदार्थ जसं की गूळ, तीळ इत्यादींचं सेवन करावं. अर्थात व्यायामाचा कंटाळा सुद्धा करू नये. मंडळी, आता 12 राशींमधली सगळ्यात शेवटची रास म्हणजेच मीन रास. मीन राशीचे लोक अतिशय काटेकोरपणे जीवन जगण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांच्या खाण्याच्या सवयींमुळे त्यांना सर्दी आणि खोकला होण्याची समस्या निर्माण होते. या राशीच्या लोकांना स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी योग, ध्यान यांची मदत घ्यावी लागेल, जेणेकरून ते आयुष्यात नेहमीच तंदुरुस्त राहू शकतील. मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना सर्दी खोकला वारंवार होण्याची शक्यता असते, पण काळजी करायचं कारण नाही. थोडासा व्यायाम आणि खाण्यापिण्याची थोडीशी पथ्य पाळली तर तुम्ही आजारांपासून नक्कीच दूर राहू शकता. मंडळी, या बाबतीतला तुमचा अनुभव कसा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लोकमत भक्ती चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.